हे बी तुम्हाला नगर धरा ना. आणि ही माळा तुम्हाला ही घालाची हा घालतात ना. आणि ही वाटी बाबाकडून तुम्हाला. बाबा द्या नाही. वाटी तुम्ही द्या. तुम्ही लग्न केलं किती वर्ष आधी लग्न केलं? बाबा तुमच्या एवढा पोरगा वारला द्या ना. द्या द्या द्या. हा ही वाटी. नाही हा? पैसे घ्या तुम्ही काही म्हणा. हा मला तुमच्या हिशोबाने काय द्यायचे ते द्या. 1000 रुपये नको लय झाले तेवढे पैसे. पांडुरंगाचा आशीर्वाद आणि तुमचा आशीर्वाद असला सगळं कल्याणच कल्याण आमचं. 500 दे. 500 नको अजून कमी दे. हे बघा हे मी घेतले. tabuk social media wo video kasha jehino viral ang tongo tainor bonugo makana viral video ni mangkli video ni screen no saimaka 93 bosoni umor chakra hijangni khorongni borok bini bihingno rangchakni mongalsutraa pai rwnani hinui borok kaisa jewelry showroom o thangmani কিন্তু मंगलसूत्रनि दाम आमसुक जे बरंनि रां पुसुदिया साइमांका बरंनि यागो मात्र रां तंगो 1120 टाका उलो दुगार मालिक उमर चाकरा हिसारंनि हामजांमानो नुगै बिनि खावो बरंनि पति माया दे हामदारदि फामेबाय उमर चाकरा रंनि यागनि 20 टाका रां नावुन्य बरंनो मंगलसूत्र याफोरि रेखा हनै ताबुक सोशल मीडिया वो वीडियो वायरल अंगजाक करते का पण सांगा ना. अहो प्रेम करते का? अहो जीव लावते का आजीला?